अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। शेतातील पिकांचे पीक विमे काढून देखील शेतकऱ्यांना अद्यापही कोणत्याच प्रकारची शासकीय मदत मिळाली नाही। नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी लोणी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य सौ प्रतिभाताई घोगरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनासह राहता तहसील कार्यालयावर बिराड मोर्चा काढला होता। अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले व पीक विम्या संदर्भात जे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होती ती मिळावी म्हणून आम्ही तहसीलदार कचेरीवर मोर्चा काढलेला आहे। 8-10 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की पीक विम्याचे आम्हाला परतावा मिळाला पाहिजे। वास्तविक पाहतानी पंतप्रधान पीक विमा योजनेत सहभागी व्हा असं कृषी खात्याचं म्हणणं होतं। कृषी खात्याने शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं का तुम्ही या पीक विम्यात सहभागी व्हा। त्याप्रमाणे 80 रुपये गुंठ्याने आम्ही पीक विम्याचा हप्ते भरले आणि आम्हाला परतावा 5 रुपये 37 पैसे आला। हा केवढा विरोधाभास आहे आणि किती मोठी तफावत आहे। सरकारने जर पीक विमा कंपन्यांना तो विमा गोळा करण्याचे किंवा शेतकऱ्यांसाठी दिला मग काही भाग हा शेतकऱ्यांचा असतो आणि काही भाग सरकारचा असतो आणि सरकारने हा पीक विमा कंपन्यांना दिला। मग तुम्ही कंपन्यांना विमा देताना सर्वे केला नव्हता का? काही ह्या कंपन्या कशा आहेत, शाश्वत आहे का, हवामानाच्या अंदाजानुसार हे पीक विमे मिळतील? मग ह्या सर्व गोष्टींनी त्यांनी चिकित्सा किंवा अभ्यास केला नव्हता का? आता सरकारने वर हात केले की बा पीक विमा कंपन्यांनी आपल्या डोळ्यात धूळ फेकली आणि त्या लबाड निघाल्या बाबा त्यांनी पीक विमा दिला नाही हे तुमचं उत्तर कसं काय चालू शकतं? जर तुम्ही सरकार चालवतं महाराष्ट्राचं आणि तुम्ही त्या पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना विमा करायला लावला मग तुम्ही जबाबदारी कशी काय झटकता? मग काय तुमचं पीक विमावाल्यांचं साठं लोटं आहे काय? शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे ना, तुमची जबाबदारी आहे ना। तुम्ही अशा पीक विमा कंपन्या नियुक्तच कशा काय केल्या असं मला सरकारला मुख्यमंत्री साहेबांना जाब विचारायचा आहे का अशा विमा कंपन्या का केल्या आणि तुम्ही आमचे परतावा मिळून द्या। पहिलं शेतकऱ्याकडे लक्ष द्या। या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शेतकरी सहभागी झाले होते। वृत्तसंकलन विभाग विजन प्लस न्यूज राहता।